कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। अंधारल्या मार्गावरी कधी रुते पायी काटा, तुझ्या संगे प्रवासात प्रकाशमान चाहल्या वाटा। धावून येशील संकटात देसी दुबळ्यांना हात, जरी आलो नाही पंढरपुरात तुझी नित्य असे साथ। या काव्याची प्रचिती सिंधुदुर्गात येते। चित्रकार समीर चांदरकर यांनी 10 जुलै रोजी असलेल्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं बल्बमध्ये विठ्ठलाची प्रतिकृती साकारली आहे। मातीपासून तयार केलेली 3 सेंटीमीटर उंचीची ही मूर्ती एका छोट्याशा बल्बमध्ये उतरवून पांडुरंगाची कलाकृती साकारली आहे। ही मूर्ती मातीपासून साकारण्यात आली आहे। समीर चांदरकर यांनी घरीच 7 ते 8 दिवसांच्या प्रयत्नांतून ही मूर्ती साकारली आहे। थॉमस अल्वा एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला। या शोधामुळे सर्वत्र प्रकाश उजळून निघालाय। पण कित्येक वर्ष अंधारात चाचपडत असलेल्या दीनदुबळ्यांना प्रकाशाची वाट दाखवणारा पांडुरंग आजही आपलं आयुष्य प्रकाशमान करतोय। गेली 2 वर्ष कोरोनामुळे विठ्ठल भक्त विठ्ठलाच्या दर्शनाला मुकलेत। तेच भक्त आज नव्या जोशात वारीत बेभान होऊन नाचतायत। सोसाट्याचा वारा पाऊस या कशाचीही तमा न बाळगता पांडुरंग नामी तल्लीन झालेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।